नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता चौथीची झुडूक मी व्हावे ही कविता पाहणार आहोत कवी आहेत दा अ कारे कविता गायन करण्यापूर्वी आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊया वाटते सानुली मंद झुडूक मी व्हावे घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे या ओळींचा अर्थ असा आहे की एक लहानशी हळुवार झुडूक कवीला या ठिकाणी व्हावेसे वाटते आणि जिकडे कवीचे मन ओढ घेईल तिकडे स्वच्छंदीपणे म्हणजेच मन, मन मोकळेपणाने बागडावे असे या ठिकाणी कवीला वाटते आहे कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी हळू थबकत जावे कधी कानोसा घेतं कधी रमत गमत वा कधी भरारी थेट या ओळींचा अर्थ असा आहे की कवीला झुळूक होऊन कधी बाजारामध्ये फेरफटका मारावासा वाटतो तर कधी नदीच्या किनारी भटकावेसे वाटते तसेच कधी आमराईमध्ये तर कधी जुन्या पडक्या वाड्याच्या पाठीमागे लपावेसे वाटते कधी थांबत थांबत पुढे जावे तर कधी लक्षपूर्वक ऐकत फिरावे कधी आरामात रमत गमत हिंडावे किंवा कधी सरळ झेप घेत सूर मारावा असा वाटतो लावून अंगुली कलिकेला हडुवार ती फुलूनी बघेतो व्हावे पार पसार परी जाता जाता सुगंध संगे न्यावा तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा या ओळींचा अर्थ असा आहे की नुकत्याच उमललेल्या नाजूक कळीला अलगद हळुवारपणे बोट लावावे आणि तिचे फूल होण्याच्या आत तिथून पळून जावे परंतु पुढे जाता जाता तिचा सुगंध सोबत न्यावा आणि तो दाही दिशातून फिरता फिरता जगासाठी उधळून द्यावा असे कवीला वाटते गाण्याची चुकली मुकली गोड लकेर झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात या ओळींचा अर्थ असा आहे की झुळझुळ वाहणारा झरा जणू काही गाणे गात आहे त्याच्या गाण्याची नकळत उमटलेली मधुर ताण चोहो बाजूंना पसरून टाकावे तर कधी पाचूच्या हिरव्यागार शेतात म्हणजेच कोवळ्या दाण्यांच्या पिकात आणि नदीच्या शांत निळ्या पाण्यावर मखमली लहरी उमटवीत गात जावे असे कवीला वाटते चला तर मुलांनो मग तुम्हीही माझ्यासोबत ही कविता गायन करा वाटते सानुली मंद झुडूक मी व्हावे घेई लोढ मन तिकडे स्वैर झुकावे वाटते सानुली मंद झुडूक मी व्हावे घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राईत कधी वापडक्या पडक्या वाड्या पाठी कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राईत कधी वापडक्या पडक्या वाड्या पाठी हळू थबकत जावे कधी कानुसा घेत कधी रमत गमत वा कधी भरारी थेट वाटते सानुली मंद झुळुक मी व्हावे घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे लावून अंगुली कलिकेला हळूवार ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार लावून अंगुली कलिकेला हळुवार ती फुलून बघे तो व्हावे पार पसार परी जाता जाता सुगंध संगे न्यावा तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा वाटते सानुली मंद झुळुक मी व्हावे घेई लोढ मन तिकडे स्वैर झुकावे गाण्याची चुकली मुकली गोडल केर झुळ झऱ्याची पसरावी चौफेर गाण्याची चुकली मुकली गोडल केर झुळ झऱ्याची पसरावी चौफेर शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे घेई लोड मन तिकडे स्वैर झुकावे वाट ते सानुली मंद झुळक मी व्हावे घेई लवढ मन तिकडे स्वैर झुकावे या कवितेमधील शब्दार्थ पाहूयात सानुली म्हणजे लहानशी स्वैर म्हणजे मोकळेपणा राईत म्हणजे दाट झाडीत किंवा बागेत कानोसा घेणे म्हणजे कान देऊन लक्षपूर्वक ऐकणे अंगुली म्हणजे बोट पसार होणे म्हणजे निघून जाणे संगे म्हणजे बरोबर लकेर म्हणजे गाण्याची तान